जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube चॅनल SP टेक मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम वेगळ्याच टॉपिकवरती आपण बनवलेला आहे, कारण मला खूप सारे लोकांचे कमेंट येत होत्या की YouTube वरून पैसे मिळतात का, जर पैसे मिळत असतील तर ते कशा प्रकारे मिळतात आणि त्याचं कारण काय नेमकं, म्हणजे काही लोकांना शंका आहे की आम्ही प्रत्येक यूट्यूबर जे आहे ते व्हिडिओमध्ये सांगत असतो व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला कमेंट्स करा, सबस्क्राइब करा चॅनलला, तर याच्यातून पैसे मिळतात का, तर याच्यातून पैसे मिळत नाहीत। सर्व काही जे पैसे कशा प्रकारे YouTube वरून मिळतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत। तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार। व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राइब करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून यूट्यूबच्या टिप्स, टेक्निकल नॉलेज, अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यूचे व्हिडिओ देत असतो। तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। तर मित्रांनो चला जराही न घालवता आपण जे आहेत आपल्या आजच्या टॉपिककडे वळूया आणि आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया की यूट्यूबवरून नेमके पैसे कशा प्रकारे मिळतात। ओके, तर मित्रांनो पहिली गोष्ट येते, यूट्यूबला तुम्ही लाईक करा म्हणता किंवा शेअर करा म्हणता, याच्यातून पैसे मिळतात का, तर मित्रांनो अजिबात नाही। यूट्यूबला जे आहे ते लाईक जास्त आले किंवा लाईक्स कमी आले किंवा जास्त कमेंट्स आल्या व्हिडिओवरती, किंवा जर व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या चॅनलचे सबस्क्रायबर जास्त असतील तर सबस्क्रायबरवरती पेमेंट असतं का, तर हे सर्व जे आहे ते तुमचं चुकीचं आहे। यावर कुठेही यूट्यूबचा जो इन्कम आहे किंवा यूट्यूबवरून जो यूट्यूबरला इन्कम देतो त्याच्यात काहीसुद्धा म्हणजे डिपेंडन्स नसतं की बाबा तुम्हाला लाईक्स इतके आले तरच तुम्हाला पेमेंट भेटणार किंवा तुमचे सबस्क्रायबर एवढे आहेत तर तुम्हाला इतकं पेमेंट मंथली मिळणार। उदाहरणार्थ तुमचे जर 50,000 सबस्क्रायबर असतील तर तुम्हाला महिन्याला 30 किंवा 40,000 रुपये मिळणार, असं काहीसुद्धा यूट्यूबचं नसतं। यूट्यूबवरून पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं असतं यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये तुम्हाला जॉईन होणं। आणि यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला सुरुवातीला जे आहे ते यूट्यूबचा क्रायटेरिया, यूट्यूबचे जे रूल्स आहेत ते तुम्हाला मान्य करून त्यांच्या नियमानुसार वागावं लागतं। थोडक्यात काय तर तुम्हाला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करावे लागतात, 4000 तासांचं वॉच टाईम कंप्लीट करावं लागतं, त्यावेळी तुम्ही तुमचं चॅनल मॉनेटायझेशनसाठी अप्लाय करू शकता। पण अप्लाय केल्यानंतर ज्यावेळी तुमचं चॅनल अप्रूव्हल होईल, तुमचं चॅनल ज्यावेळी मॉनेटाईज होईल त्यावेळेस तिथून तुमचा इन्कम जो आहे तो सुरू होतो। म्हणजे आता काही लोकांना वाटत असेल की बाबा यूट्यूबवरती आज आम्ही व्हिडिओ टाकायला सुरू केले तर आजपासूनच आमचं पेमेंट सुरू होईल, तर हे चुकीचं आहे। तुम्ही ज्यावेळी यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये जॉईन व्हाल तेव्हाच तुम्हाला यूट्यूबकडून पेमेंट येतं, आणि ते पेमेंट कसं येतं ते आपण पुढे बघणारच आहोत। पण त्याआधी तुम्हाला जर यूट्यूब चॅनल तुमचा असेल आणि पैसे मिळवायचे असतील आणि यूट्यूबमध्ये तुम्हाला मॉनेटायझेशन करायचे असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ नक्की बघा। आणि यूट्यूबविषयी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल स्टार्ट टू एंड, यूट्यूब चॅनल काढण्यापासून तुम्हाला यूट्यूब चॅनलवरून पेमेंट फर्स्ट येईपर्यंत कुठलाही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये एक वेळेस नक्की जा आणि यूट्यूब टिप्स जी प्लेलिस्ट आहे त्यातून सर्व व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा। ओके, तर मित्रांनो आता आपण विचार करायचा आहे तो म्हणजे यूट्यूबचं पेमेंट येतं कसं। तर मित्रांनो बघा, ज्यावेळी तुम्ही यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये जॉईन होता त्यावेळी तुम्हाला जे आहे ते यूट्यूबकडून एक ऑप्शन दिला जातो ॲडव्हर्टाईजचा, तर तुमच्या व्हिडिओवरती तुम्ही ॲडव्हर्टाईज ऑन करायचे असतात। ओके, तर त्या ॲडव्हर्टाईज ज्यावेळी तुम्ही यूट्यूबवरती ऑन कराल त्यावेळी तुमच्या व्हिडिओवरती ॲडव्हर्टाईज दिसतील। जसं तुम्ही हा व्हिडिओ बघण्यास सुरुवातीला बऱ्याच लोकांना ॲडव्हर्टाईज दिसली असेल, किंवा हा व्हिडिओ बघताना जर 8 मिनिटापेक्षा मोठा असेल तर मध्ये आधी पण ॲड दिसतात, कारण यूट्यूबचा एक रूल आहे जर तुमचा व्हिडिओ 8 मिनिटापेक्षा लहान असेल तर तुम्हाला स्टार्टला आणि एंडला ॲड दिसू शकतात। पण तुमचा व्हिडिओ जर 8 मिनिटापेक्षा मोठा असेल, सुरुवातीला हा रूल 10 मिनिटासाठी होता पण आता 8 मिनिटावरती त्यांनी आणलेला आहे। 8 मिनिटापेक्षा जर 1 सेकंद जरी व्हिडिओ तुमचा मोठा असेल तर तुम्ही व्हिडिओच्या आधीमध्ये कुठेही तुम्हाला ॲड प्लेस करायची मुभा दिलेली आहे यूट्यूबने, म्हणजे व्हिडिओच्या मध्ये आधी तुम्हाला ॲड दिसतात। ओके, तर मित्रांनो बघा, जर व्हिडिओ 8 मिनिटापेक्षा मोठा असेल तर तुम्ही व्हिडिओच्या मध्ये मिडरोल ॲड लावता, तर ह्या ज्या ॲड लावले जातात ह्या ॲड आम्ही स्वतः लावत नाही किंवा कुठला यूट्यूबर स्वतः लावत नाही, फक्त तो यूट्यूबर त्याची पोझिशन सांगू शकतो की या पोझिशनला ॲड दिसली तर आम्हाला चालेल। त्यामुळे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही ॲड प्लेस करतो त्या ठिकाणी यूट्यूब स्वतः ॲडव्हर्टाईज टाकत असतं, आणि त्या ॲडव्हर्टाईज ज्या आहेत त्या ॲडव्हर्टाईज कंपन्या यूट्यूबला पैसे देतात। म्हणजे बघा, तुम्हाला कुठल्याही कंपनीची एखादी ॲडव्हर्टाईज या व्हिडिओवरती देखील दिसली असेल, जर दिसली असेल तर मला कमेंट करून सांगा तुम्हाला ॲड कुठली दिसली। आणि मित्रांनो तीच ॲड जी आहे ती ॲड यूट्यूब प्लेस करत असतं, यूट्यूब त्या ॲडचे कंपनीकडून पैसे घेते आणि जेवढे पैसे यूट्यूबला मिळतात त्यातील जो आहे तो 60% पैसे यूट्यूबचे जे आहे ते यूट्यूबर जे कंटेंट क्रिएटर आहेत, जे यूट्यूबर्स आहेत त्यांना 60% किंवा 65% किंवा 55% त्यांचा काय क्रायटेरिया असेल त्यानुसार देतात, आणि राहिलेले 30 ते 35% यूट्यूब स्वतःजवळ ठेवतात। याचा अर्थ कसा की कंपनीकडून जे काही पेमेंट आलेलं आहे त्यातील 30-35% यूट्यूब ठेवून राहिलेले यूट्यूबर्सला देत असतं। ओके, तर हे ॲडव्हर्टाईज थ्रू होत असतं। आता हे ॲडव्हर्टाईज नेमक्या कशा येतात, तर ॲडव्हर्टाईज जे आहे ते कंपनीकडून आलेले असतात। बऱ्याच कंपन्या ज्या आहेत त्या म्हणतात की आम्हाला फक्त टेक चॅनलवरती ॲडव्हर्टाईज टाकायचे आहेत, हा सर्व विषय आहे तो यूट्यूबचा असतो। यूट्यूब कुठल्या चॅनलवर कुठल्या ॲड टाकतं त्यावरती डिपेंड असतं। काही यूट्यूबवरती जे आहेत ते तुम्हाला 1000 व्ह्यूजला $5 ते $10 देखील मिळतात, आणि काही यूट्यूब चॅनलला तुम्हाला 10,000 व्ह्यूजला $1 देखील मिळत नाही। तर यावरती तुम्हाला एक व्हिडिओ हवा असेल की
की किती व्ह्यूजला किती म्हणजे 1000 व्ह्यूजला यूट्यूब किती डॉलर देतं किंवा $1 किती 1000 व्ह्यूजला मिळतो, यावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आपण त्या टॉपिकवरती देखील एक नेक्स्ट व्हिडिओ बनवूया. ओके. तर आता मित्रांनो व्ह्यूजच्या वरती जे आहे ते आपलं अर्निंग डिपेंड असतं. म्हणजे तुम्हाला जर किती व्ह्यूज येत आहेत तर त्या किती व्ह्यूजवरती किती इन्कम होतो हे सर्व आपण व्ह्यूजवरती काउंट करत असतो. पण ते शक्यतो जे आहे ते आपल्या व्हिडिओवरती जितके इम्प्रेशन येतात, ॲड इम्प्रेशन, म्हणजे तुम्हाला बऱ्याच वेळेला असं देखील जाणवलं असेल की आपल्या व्हिडिओवरती जे तुम्ही माझे व्हिडिओ बघताय त्यातील बऱ्याच लोकांना जे आहे ते व्हिडिओवरती ॲडव्हर्टाईज दिसत नाहीत, पण काही व्हिडिओवरती दिसतात, काही व्हिडिओवरती दिसत नाही. त्याचं कारण म्हणजे तुमच्यासमोर ॲडची इम्प्रेशन येत नसते. ज्यावेळी ॲडचे इम्प्रेशन येतात त्यावेळेस तुम्हाला त्यातून जो आहे तो इन्कम होत असतो. ओके. तर मित्रांनो यूट्यूबचा इन्कम जो आहे तो बऱ्याच लोकांना शंका होती, लाईक्स, कमेंट, शेअर्स आणि यावरती येत असेल तर यावरती कुठलाही इन्कम होत नाही. इन्कम जो होतो तो तुम्हाला ज्या ॲडव्हर्टाईज दिसतात त्या ॲडव्हर्टाईजवरती होतो. ओके. तर हे व्हिडिओ ॲडव्हर्टायझिंग, यातून मग नंतर तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिले जातात इन्कमसाठी. त्यात मग सुपरचॅट येतं. ज्यावेळी तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करत असता त्यावेळी तुमचे फॅन्स तुम्हाला जे सुपरचॅट पाठवत असतात, कोणी ₹100, अगदी ₹20, ₹10 पासून देखील पाठवतात. तर त्या जे सुपरचॅट आहे त्या सुपरचॅटमधील तुमचा जो सुपरचॅटमधील 70% सुपरचॅट जे आहे ते यूट्यूब तुम्हाला देतं, 30% यूट्यूब स्वतःला ठेवून घेतं. ओके. म्हणजे तुम्हाला कोणतरी ₹100 दिले असतील तर तुम्हाला 70च मिळतात, ₹30 यूट्यूबला जातात. त्याच्यानंतर नेक्स्ट एक असतो ऑप्शन, तो म्हणजे तुमच्या चॅनलची मेंबरशिप. तर मेंबरशिप जी आहे ती तुम्हाला जॉईन बटनद्वारे दिली जाते. आपण आपल्या कुठल्याही चॅनलवरती केलेलं आहे मेंबरशिप ऑन, कारण आपण तुम्हाला आर्थिक त्रास जो आहे तो द्यायला नाही देऊ वाटत नाही, त्यामुळे आपण मेंबरशिप ऑन केलेलं नाही. मेंबरशिप जर ऑन केली तर तुम्ही ठरवू शकता महिन्याला मेंबरशिप कितीची ठेवायची. जर ₹50ची मेंबरशिप तुम्ही ठेवली असेल आणि 1000 लोकांनी तुमची मेंबरशिप घेतली तर तुमचा त्या महिन्याचा इन्कम 50,000 होतो आणि त्यातील ठराविक रक्कम यूट्यूब स्वतःला घेतं आणि राहिलेलं तुम्हाला देत असतं. तर हे जे आहे ते मेंबरशिपद्वारे देखील तुमचा इन्कम होतो. नंतर ॲपलेटद्वारे देखील होत असतो. तर ॲपलेटमधून तुम्ही तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ शकता अमेझॉन, फ्लिपकार्टच्या, त्यावरून जो इन्कम होईल तो देखील तुम्हाला यूट्यूबकडून मिळत असतो. असे खूप सारे इन्कमचे सोर्स आहेत. तुम्हाला यूट्यूबकडून ॲडव्हर्टायझिंगचे 1000 व्ह्यूजला किती रुपये मिळतात यावरती जर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला काय नॉलेज मिळेल मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, भेटू पुढच्या एका नवीन अशाच इंटरेस्टिंग गोष्टीसोबत, अशा इंटरेस्टिंग माहितीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे टेक व्हिडिओ, यूट्यूब टिप्स बघत राहा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.